एक गोष्ट ध्यानात ठेवा, तो नेहमी एकटा असतो आणि जी खोटी माणसं आहेत ना त्यांच्या मागे अख्खं जग असतं. पण खऱ्या माणसाने खचून जायचं अजिबात गरज नाहीये, कारण तू खरा आहेस. ओके. लोकांना जे माहित असते की बाबांनो जी खोटं बोलतात ते तात्पुरते छान वाटतात, गोड गोड वाटतात, पण खरा माणूस आणि चांगलं पुस्तक कुणालाच ओळखता येत नाही. मला अभिमान आहे मी खरा आहे. आणि हो, तुम्ही सगळे चुकीचं आहे हे दाखवून देण्यासाठी मला प्रयत्न करावे लागत नाहीयेत. एवढी परमेश्वरानं मला बुद्धी दिली आहे, तीच चांगली गोष्ट आहे. कारण देव सगळं बघतो. आय बिलीव्ह कर्म. देव, माझे आई बाबा, माझे शुभचिंतक, ते लोक आहेत माझ्यासोबत. त्यामुळं एकटं पडलंय तर भ्यायचं नाही, लागायचं नाही. ओके.